नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत जलप्रदूषण प्रकल्प. शालेय आणि कॉलेज विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण प्रकल्प मराठीमध्ये आहेत. PDF पण अवेलेबल आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला या प्रोजेक्टची PDF पाहिजे असेल तर आपला या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपवर तुम्ही फक्त मेसेज करा. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपला टाकायचा आहे. मी चेक करेल यूट्यूबला का कोणी सबस्क्राईब केलं आहे. तुम्ही तुमचं नाव पण टाकू शकतात व्हॉट्सअपला आणि मी तुम्हाला ही PDF फ्रीमध्ये देईल. अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुम्हाला PDF व्हॉट्सअपला भेटेल. हा व्हिडिओमध्ये सर्व मुद्दे आपण कवर केलेले आहेत. प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, कार्यपद्धती, कारणे, उपाययोजना, निष्कर्ष, निरीक्षणे, विश्लेषण सर्व मुद्दे आपण कवर केलेले आहेत. पोरांना पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा हा आपण प्रोजेक्ट तयार केलेला आहे. म्हणून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घेणे आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि तुम्हाला दुसरा प्रोजेक्ट पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी तो प्रोजेक्ट या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येईल. सर्वात अगोदर व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्याद्वारे तुम्हाला या प्रकल्पाची PDF भेटू शकते. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला PDF पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.